गटार वेंचर कोण मानणार? मी काय तू? काय पाणी म्हणजे पाणी फिरवलं, पाणीचा निचरा कशात होणार रे? कसा निचरा होणार? तू काय झाला एवढा निगरगट्टा झालेला आहेस काय? लोक इथे आता बाईकने कसे येत जात असतील, किती माती उडत असेल त्यांच्यावर, कसा कंट्रोल केला? आता माझी अवस्था बघ, लोकांची काय होत असेल तुला दाखवू काय कसं असतं का? माती असेल चल तुला लोळवतो तिकडे मी. चल तू आता माझ्यावर. सर्व्हिस रोड कधी बांधला तू? सुरू म्हणजे काय? कोणाला दिसलं काय तुम्हाला? काय नाही. सर्व्हिस रोड म्हणजे कुठून दिसलाय सर्व्हिस रोड तुला? सर्व्हिस रोड हाय कुठे? बांधायचं नाही. गोव्याला कसं बांधला तू? इथे काय बांधत आहे? कटकोलीने तुला काय वाईट केलेलं आहे? तुला काहीतरी काय भेंट भीती राहिली नाही का? काय बोलतो मी? म्हणजे काय? कशी माती उडते कधी दाखवायची का तुझ्यावर? त्यांचे कपडे स्वच्छ आहेत. तुझं वेंचो स्वच्छ कपडे, तू वेंचो गाडीने आला जाता. हा आम्ही सगळे घाण पद्धतीने जायचं. हा तुला माहिती का घ्यायचं? डोक्या अडक त्याच्या. आता कळलं? माझ्याकडे दोरी आहे. तुला काय आता सर्व्हिसवर कसा टाकू का? तर तुला गाडी भरतो. तुला आता किचन मध्ये काय रे? काय रे? तुला काढायला बघ ना सर्व्हिसवर कसं आहे. सर्व्हिसवर गाडी वाढून दाखवणार. सुरू म्हणजे काय? म्हणजे काय? लोकांनी काय करावं? मारावं का तुझ्या समोर? ती भिंत कोसळल्या झाल्या काय होईल मग? लोकांनी करायचं काय? गोवाला भेटतो सर्व्हिसवर मारतात, इथे मारायला काय तकलीफ आहे तुझी? सगळं आता पिलरचं काम बंद. एक पण भेटतो आता मला एक पण सगळे बुलडोझरचा पिलरच्या मार्गाने काढून टाकायचे. मला 15 दिवसामध्ये सर्व्हिस रोड पाहिजे इथे. आणि गटार पण बांधणार काम बंद.